karang yan, batu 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 karang yan, अगं काय झालं तुला आज हा असं का करालीस अगं चल की ग अगं एक तो वज मानत बसलाय आणि तुझं असं काय ग तू काय झालं तुला आवा भाऊजी दिस भरलं तिचं जडवली तुमची बिलवर होय होय काय गे एवढा भारा घेऊन जा आणि दे वस्तीवर ढकलून अरे बाप्या यू रथ आहे रथ खिलारी जोडीचा अरे अख्ख्या भागात जोडणे याला आणि युशाना भारा घेऊन जा म्हणतोय त्या बाप्याच्या बोलण्याला तर काय सुमारच नसतो बघा बघ की आज भारा घेऊन जा म्हणतोय उद्याला याच्या सरणाची लाकडी टाकायची पळील वड्यावरती माधबा सरळ बोल सरळ बोलू वाय सरळच बोलायचं अस अरे असा सरळ बोल तुम्ही जापकाच्या वादी सारखा बाप्या पुन्हा जर का आडवा आलास तर बैलाच्या खुराखाली चिरडून मारीन साल्या चाल रा लय वाईट झालं बघ रे काय म्हणावं तरी काय या माणसा बघ की आता माझ्या नवऱ्याच्या अंगात चाबू करत असोय रे अरे किड पडला त्याला किड एवढी बसती आहे पडरीत नाही चालायची आहो धमाकी जरा किड पडो मेल्याला आहो धमाकी जरा आया काय झालं ग बापूला त्या माद्यानं आसूड मारला अरे त्याला म्हणा इथंच पेडावं लागल इथंच ए माद्या माझ्या बापूला मारतो वैरी आये आता मी त्याचं टाळकच खोडून येतो एवढ्यानं काय बी झालं नाही अरे बघू की आपले बी दिस येतात तेव्हा आड्याला खाऊन ठेवलेला असूड देईन तुझ्या हातात वहिनी मिछा बुताईन काढणार रक्त चंदनाची बावली आणू आता राहू जेवणच जेवण झाल्यावर लावी चला पोरं बी खोळंबल्यात आणि मला बी उपास सोडायचा आहे जेवण घ्या बघू थोडं नाही मला भूक नाही तुम्ही घ्या खाऊन अव 10 वर्ष झाली लग्नाला असं झालंय कवा शेवंता अगं माणसं हसले ग मला अहो हसू द्यात हसली तर त्यांचंच दात दिसलं आणि तुम्ही काय एवढं मनाला लावून घेताय अहो महादेवाच्या मनात असेल तर एक का चांगल्या 5 बैलजोड्या होतील दावणीला चला बघू थोडं घास घास खाऊन घ्या ये रे लाल्या चल रे बाबड्या चल रे Thank you.
काय झालं ग बापू बिलवरी यायला झाली काय सांगतेस चल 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 लवकर फडक बिडक आणखी जरा वासरासनी पुसलं पाहिजे जा जा आण लवकर आण लवकर अगं आण आण लवकर आण गारडले ती काय झालं वियाली बिलवरी बिलवरी बापू काय रे दोन खंड दोन दोन खंड वय वय आवो महादेवाने दोन दोन नंदी पाठवला आपल्या घरी महादेवा बिलवरी अग दोन खोंड दिलीस माझा कोठा भरून टाकलास लय उपकार झाला बघ तुझ माझ्या संसाराला लय मोठा आधार झाला बघ आता हो दोन वर्ष हा हा म्हणता सरत्याल दावणीला शोभायची नाही अशी माझी बाळ होत्याल बघा जा गहू कडत घाल त्यात बाजरी आणि जोंधळ घाल खायला घाल लेकरास वामन अरे येळवर आलास बाबा नाहीतर लय पंचायत झाली असती अरे दोन खेपा म्हणजे लय अवघड काम तर तुला पोशाक करणार वा तुला आणि तुझ्या लेखाला अरे पण अगदी माझ्या मनातलं बोलला बघा तुझं म्हणजे काहीतरीच असतं या बघ अरे काय काहीतरीच हे बघ तुला सांगतो वामन बापू खोंडांची नाव सांगा नाव आता नाही आता सांग अरे भावड्या आता नाही सांगणार वारशेला सांगणार राजाला खेळायला न्या फुटबुट घुगरे घ्या राजाला खेळायला न्या ओव्या
हे तुझ्या सर्जासाठी पळा आता. भूक लागली, आणलं का झालं खायला. ए थांब भावड्या, एला आल्या बघू रा आणिकडं. तिला बाई म्हणायचा का काय. ये शेवंते, शेवंते पीठ संपलं होय गावाचं. अव हाय की मग काय त्याचं बुटव घालणारस वय. हजार डाव सांगितलं तुला सरच्या राजाच्या आभार केलेलं मला चालणार नाही म्हणून. अव पण असं झालं तरी काय. काय झालं हे बघ, हे असं पेड्या एवढं कणकेचं गोळा दिल्यावर सरच्या राजा अंग कवा धरणार, कवा धरणार अंग, कवा धरणार अंग. एवढं बी कळत नाही वय. अव पोर सकाळी चपाती मागत्यात. हे बघ शेवंते, एक वेळा आपण उपाशी राहू नाही तर मार्ग खाऊन जाऊ, पण सरच्या राजाची आबळ झालेली मला चालणार नाही. अग त्यासनी काय सांगा येत होय, माझं पोट भरलेलं मला अजून द्या, मला अजून द्या म्हणून. असं पुन्हा होणार नाही. सरच्या ह्योच का राहतो, ह्योच आणि हीच ती जागा. सरच्या आज मी तो आसोड्याचा आवाज का ढळ्या बसवतोय. तेव्हा आपण अभिमन्यू सारखा आईच्या पोटात होतो, त्या अभिमन्यू सारखंच आपण सगळं लक्षात ठेवलंय. आज ना उद्या त्या महात्माला या सरजा राजाचा हिसका दाखवायचा आपण. हे बघ राजा,
आता शेवंत्या येईल, तुमच्यासाठी फुटीचं गावात घेऊन येईल, ते खावा आणि गप गुमन राहावा, मला शेताला पाणी द्यायला जायचंय. हा नको जाऊ, लई शहाणाच दिसतोस की रे तू. अर तुमच्याजवळ बसायला मला येळ नाही. वामनरावाचं इंजिन कसं बसं मागून आणलंय, शेताला पाणी द्यायला पाहिजे ना. अर तो आला आणि इंजिन घेऊन गेला म्हणजे माझं बांध व्हायचं. तुम्ही थांबा इथंच, मी आलोच. ती बांधव बांधलेली खोंड कुणाची आहेत? माझी माझी. अरे सरजाराची आहे ती, तुला एवढं ओळखता आलं नाही वय. बापू रतीब जोरात दिसतोय. जोरात? अरे सकाळ संध्याकाळ कणकीचं गोळ, हा शेंगदाण्याची असेल पेन आणि भुसा, शिवाय फुटीचं गावात आहेच. पर शेवंती येता जाता भाकर चार चपाती चार असं काही ना बाई तिचं चालूच असतं. तिची म्हणजे एकदम घारी सारखी नजर बघ. हा म्हणून तर सरजा राजाचा वान एकदम बदलला. आणि सरजा एकदम शांत आणि राजा अंगावरच यायला लागलाय. लय तापट आहे बघ तो. अग चल ग, ये फिर ये चल. अग ए सरजा, ए राजा, तुवा तुवा आओ. कुठ गेले? ये ग, ये ये ग, तीर ग तीर, तुला आला लांडगा. आओ ए सरजा. एवढं खायला घालते तरी ये. आता काय म्हणावं सरजा राजा तुम्हासनी, एवढा सोन्याचा घास खायला घालते तरी जित्रा बाला तोंड लावणारच तुम्ही. शेवंते काय झालं ग? बघा तुमचं लाडक शेतात कसा धुडगुस घातल्या तो. कमालच झाले की दोघांची. अगं एवढा चांगला चावर तिला मारला होता मी तरी मी सुटली. जोगावल्यात बघा. काय रे राजा, खाल्ला ना बोल शेवंतीचा, तुम्हाला बी ना असच पाहिजे. सरजा राजाला नजराड करत जाऊ नका, मग तुम्ही तिकडे काय बी करा. काय बी करू वय बघ. आता वय म्हटलं ना वे चालेल. अहो पोरं बघतात. पोर इथं कुठली आले आता पोर? आणि ही कोणाची आहे ती? आयला विसरलोच की. चला खाऊन घ्या बघू, मला बी घरी लवकर जायचंय. का ग? आवा सवाशणी घालायची आहे ती, वंशाला डाळ शिजत घालायला सांगून आले. होय सवाशण कोणची ग? आव काळूबाईची. ए राजेदार, ए राजी. त्याच्या माग माग ए ढगावर ढग तशी उडी तग मग. ढगावर ढग तशी उडी तग मग. पाशीच बोट उलल माती मधल चांद फुलल. कंपाशीच बोंड उलल
पोळ्या लई झाक करतात बघा तुम्ही. नवऱ्याचा लई जीव असेल तुमच्यावर. काहीतरीच काय वहिनी, चेष्टा करू नगस. बघताय नव सगळ्या पोळ्या कशा टरारून फुगल्यात. वहिनी जा बाई, मग आम्ही नाही करणार पोळ्या. बर बाई राहिलं. आय बघ की ग सर्जा राजा कसं करतात. आय बघ की ग, आय बघ की चल बहिणी कसं करतात. चल वहिनी काय झालं कोंडासनी. हाव बघा की कसे करायला लागलेत तुम्ही. आमच्या आईना धाडून द्या की. वय वय वहिनी वहिनी अंगार आणलाय. देव महादेवा माझ्या राजाला बरं कर रे. ए राजा काय झालं रे तुला. पावडे उठ सर्जा राजा. सर्जा राजा माझा सर्जा राजा. काय झालं रे माझ्या सर्जा राजा. शेवटचे शेवटचे अग शेवटचे. काय झालं ग माझ्या सर्जा राजाला. काय झालं माझ्या लेकरच. अपार काय झालं. का जात पैसाला लागले ते. अरे तुमचं बापू आलोय नव. हे माझ्या लेकरून अरे उठार. हे बाई मी तुमच्यासाठी गुंगूर माळा आणली. हे आपाच काय झालं रे. हे लाल्या लाल्याचा डागदरला लवकर घेऊन येत. अरे आप काय झालं माझ्या लेकरच. बापू बघ किरण
सर्जा ए सर्जा सर्जा काय झालं रे ए राजा ए शेवंती अग राजा कसं करतोय बघ आओ आओ किराळ तर लागले नाही ना किराळ अर माझ्या कर्मा डॉक्टर माझ्या सर्जा राजाला वाचवा अहो आता बरी होती बघा बघा माझ्या सर्जा राजाला काय झालं काय झालं वय असती बापू काय मी जी औषध लिहून देतो ती तू पटकन घेऊन ये हे बघ वेळ लावू नकोस नाही अहो लगबग ये ना झपटल्यासारखा जातो ना अर्ध्या तासात माघार येतो बघा माझी लेकर वाचायला घेतो ठीक आहे जा लवकर पटकन ये आता आटतो वाट चालता चालता पाय वितळून गेले वाट चालता चालता पाय वितळून गेले माझ्या समोरचे गाव माझ्या समोरचे गाव धुणी उचलून नेले धुणी उचलून नेले हो वाट चालता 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 पाय वितळून गेले पुन्हा माघारी फिरावे असे एकदा वाटले पुन्हा माघारी फिरावे असे एकदा वाटले मागे पाहिले जरा तो मागे पाहिले जरा तो माझे पाहणे संपले माझे पाहणे संपले हो वाट चालता चालता पाय वितळून गेले वाट चालता चालता वितळून गेले किती तालायाचे पुढे वाट सरता सरेना करू नका माझ्या सोन्यानं अरे तुमच्या माघारी माझं काय झालंच तर शेवंते हे किराळ बिराळ काय नाही दुसरंच काहीतरी असेल अहो मला वाटत कुणी करणी केली नसेल ना वय शेवंती
ए शेवंते जी अगं चल चल बिगी बिगी चल त्याच्या खिंडीतल्या कंसाला देऊन येतो आणि दिल्यावर मागे अजिबात बघू नका होय होय काय म्हणत होते आर्धरीची असली तरी बिलवरी राहू द्यावं आमच्याकडे नाही नाही असं कसं अहो बिलवरीचा पायघोड आमच्या घराला लाभलाय आमच्या घराला घर पडालं ते बिलवरीच्या शेणामुतानं आमच्या पोरासनी बिलाडा लागलाय बिलवरीचा म्हणून म्हणतो राहू दे तिला इथं थोडं थोडं करून देऊ आम्ही पैसे वय वय नाही नाही असं कसं घरची गाय आहे ना वं एकाय अभि जीव झाला पाहिजे मला भी तरी कुठलं घरचं दूध दुखत तेवढंच लेकर बाळ खातील वय नव सोडताय नव बापू साहेब राजाला घे तिकडं चल चल अर चाल की रे ये इकडं असं काय करतो रे ये सर ज्या आता बघा तुला कसं करीन बघ ये इकडे चल चल राजा असं ए अरे पळाला राजा पळाला अरे थांब राजाच्या माग रे थांब थांब रे अरे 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 बोलो बघ ये राजा तुया आता ये ए आपा हान त्याला अस लैटनक झाली ते रे कोंड अरे वा माझ्या मारदानु थांबा थांबा टाका आत्या आत्या मी आपण टाकू राग मी आपण टाकू नग हात भरल तुझा अरे फुटल केलं लाल्या गड्डर तिला नाही तर सुटायची हातात ना आय पिलं कधी निघणार 21 दिवसानं आणि पिलं झाली की त्यांना दिवा दाखवायचा आणि पिलांना सगळ्यात आधी कोण बघणार शेवंते ए शेवंते जी अग आज सर्जन कमालच केली बघ आणि राजाने हायवे केली आरत्यानं बी केली दोघांनी शिवाळ असं घेतलं सराईत बैलासारखं समजी लोक बघत राहिली टाका टाका हा बापू बैलगाडी घे की आता बैलगाडी लेका तेवढा औसा नाही होय आपल्या जवळ आर सर्जा राजाच्या खुराकानं घायला आणले आधुगरच आय हे घे ग बापू बापू बैलगाडी पाहिजे म्हणजे पाहिजे लाले अरे घेऊया की रे किती पडत्या लो पैसा अग हो गराणी वंच बुट्टी द्या मागची बस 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 हा अग हो ग बाई बस आवाज किती पैसे लागत्याल लागत्याल की 10,000 तरी लागत्याल पण एवढं पैसा आणायचं तरी कुठून पण एक आहे शेवंते दारात बैलजोडी उभी राहावं असं वाटत होतं बैलजोडी तर उभी राहिली
आता असं वाटतंय बैलगाडी पण असावी, त्यात तू लाल्या भावड्या बाळीनं बसावं, शिवारात जावं, बैलगाडी पोत्यानं भर भरून आणावी, पै पाहुण्याकडे जाताना जत्र खेत्राला जाताना एकदम रुबाबात जावं. पण शेवंती माझ सपान सपानच राहिलं असं वाटत, एवढं बळ आणायचं कुठून? अवधनी तुमचं सपान त्याच माझं सपान, आज दारात बैलजोडी उभी आहे, अव उद्या बैलगाडी भी उभी राहील. ही घ्या बोरमाळ, चांगली 2.5 तोळ्याची हाय, 6-7 हजार रुपये येतील. अगं शेवंती, पण शेवंती अगं अगं पण केवढ्या हौसेनं केली होती हे माळ तुला, आणि बरं तर हे पूर्ण तरी आहे का? बापू या रिंगा भी घे. अगं बाळे, आपल्या सरजा राजाला बैलगाडी पाहिजेच. वंस आय मला केलेली अंगठी भी बापूला दे. आये आये माझी साखळी पण दे. लाल्या घेऊ दे बैलगाडी सरजा राजाला. अरे माझ्या लेकरांनो, आता कुठे लेकरांनी बाळस धरायला सुरुवात केली आहे. पुढच्या वर्षी बघ, पुढच्या वर्षी अगं हात येऊन दारात झुलायला लागतील, मग बघ. बाळे लाल्या भावड्या, अरे तुमच्यामुळे माझं सपन पुरं झालं. माझ्या सरजा हे राजा, माझ्या सरजावर कामाला माझ्या सारखीच चढ. नाही
माझा झालटका माझ्या हाताचा पाचोळा जसं कुणी काळजी करायची नाही बघा अहो तुमची भन आमच्या घरी सुखात नांदल शेवंता जी अहो आता जेवणाचं बघा पाहुणं कवा पाट निघाले असत्याल बापूराव जेवणाच्या भानगडीत पडू नका बघा अहो असं कधी झालंय का अहो लांब जायचंय निघायला हवं आम्हाला नाही नाही आज मुक्काम करा रातच्याला गप्प विप्प करू असं म्हणतो होय बर ठीक आहे बर करा सुरुवात कोण काशीनाथ त्यो मेला तरी चालेल जास्तीत जास्त काय होईल
एक दिवस सुतक पाळावं लागेल. असं नका करू, तुमची गाडी द्या त्याला. प्रसंग लय अवघड आहे, हाकनाक मरेल तो. सरपंचाच्या इलेक्शन मध्ये त्यानं माझी आबरू घालवली. चला निघा आता. आता र आता सोमनाथ, आता एकच वाहन आपल्या काशीनाथाचा जीव वाचवल. कंस आपल्या सरजा राजाची बैलगाडी. सरजा राजाची बैलगाडी. चल चल लवकर चल. बाबू, हे बाबू अरे सर काय झालं? बैलगाडी चूक का? अरे काशाबाला लय लागलंय, जगल का मरल अशी अवस्थेत आहे तो. काय सांगतोस काय? होय सरजा राजा, अरे काशीनाथाचा जीव आता तुमच्या हातात आहे. अर्ध्या तासात तालुका गाठायला पाहिजे. राजा, आपल्या धन्यानं आपल्याला काय शिकवलं? दुसऱ्यांसाठी जगायला शिकवलंय. बरोबर. अरे परोपकार हाच आपला धर्म, म्हणून आपण पळायचं कसं? चौकोर. काय घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल. माझ्या मर्दानू फार त्रास होतोय. काय काळजी करू नका, होईल बरं. अरे बाबानू, गाडीचे यगन पळायचं म्हणजे काय चेष्ट आहे होय? आता आराम पडेल तुम्हाला. हा हा, एक इंजेक्शन देतो. हा, दुखायचं कमी होईल तुझं. आता आराम पडेल बरं का गड्यानं. हा होय होय. अरे तुझं बी चेपतो. अरे हो, रागव नको. आधी त्याच चेपतो मग तुझं चेपतो. हा डॉक्टर, धोका पूर्णपणे टळलाय आणि थोडा उशीर झाला असता पेशंट दगावला असता. ही संधी सरजा राजाची कृपा. वय वय, आमच्या सरजा राजाचीच कृपा. वय वय बया, बरं झालं बाई. अरे वाचलं र माझं पोरग, र वाचलं सरजा राजा. अरे तुझ्यामुळेच माझं पोरग वाचलं. अरे कस र फेडू तुझं उपकार, कस फेडू तुझं उपकार. अरे तुम्ही बैल नाही र, माझा भाऊ आहात भाऊ. या पुढची या गरीब बहिणीची ओवाळणी तुम्हालाच र, तुम्हालाच. सरजा राजानं बाकी कमालच केली बर का. अरे आण तू, तुला सांगतो बैल जवळ असले ना का भूता खेताचं भ्या पण नसतं. तुला सांगतो मारत्या, बैलांचा कासरा हातात असल्यावर भूत खेते जवळ बी येत नाहीत. आता हिशे काढला ना, आता मोरलं ऐक समज काय ते. असाच असाच मी एकदा सासरवाडीतून घरला येत होतो. त्या याला आमच्याकडे बघा, शंकऱ्या झागऱ्या बैलाची जोडी होती. शंकऱ्या आठवतो ना तुला? नाही बा. यायला तुझ्या पॅकेटात लात घातलेला शंकरी आठवत नाही? आणि तुला ताणल्या होत्या तिओ जागी रे. ती झाल्या याच्या बरोबर लक्षात आहे. रात्री 12 वाजले होते. वारा सुटला होता भयंकर. घुबडा भी ओढत होती.
तुमचा आवाज म्या नाही घाबरलो. मी असं बैलगाडीवरून चाललो होतो तार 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 तार. अरे तुम्हाला सांगतो माळ्याच्या वाड्यापाशी आलो तू समोर उभा. कोण कोण त्यो पांढरी धाकड कापड फुल छबी मिशी ह्यो असा 9 फूट उंच. 9 फूट हा म्हटलं ये खाली ये आणि मग आणि कुस्ती खेळ. कुस्ती आयला मला या गुलब्याला आवाज. माझा डोचकाच गेला माझा डोचकाच गेला. अरे यशवंत तुला माहित आहे ना. अरे वामन गावात मला कुस्तीसाठी कोणी आव्हान केलंय. चेचे काहीतरीच आपलं. म्हणजे तुम्ही कुस्ती खेळायचं हो. खालू का पेकडात लाग तुझ्या. जाऊ दे रे. जाऊ दे काय गोष्ट विसरतो ना. सांगायचं काय त्या याची ताकदच आपट होती. अरे खाल्लं पिल्लेलं अंग हे घाबरतो काय. मी आज खाली उतरलो कापड काढली. काढू का कापड. काढा काढा. आता थंडी वाजते. मग गेलो तिथे सलामी दिली. सलामी दिली आणि म्हणलं या पट्या या पट्या. दंड ठपटला टारकला. आवाज आणत टारकला. कोण त्यो. मी आपण टारकलो. एवढा मोठा आवाज झाला कसा. घाबरलो नाही घाबरलो नाही. परत घेतलं देवाचं नाव. ए पट्या पहिल्या दणक्यात आपटला. शाबास मला त्यानं. शाबास काय म्हणतो. मी घाबरलो नाही. मी घाबरलो नाही. मला घोळसायला लागला. मी त्याला घोळसला. मग त्याने आय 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 बोलला. माझा पाय त्याच्या पायावर पडला. आय बोलला तो. त्यानं मला घोळसला. मी त्याला घोळसला. दोघांनी घोळसागोळशी सुरू केली. अर्धा तास म्हणजे अर्धा तास कुस्ती. मग मला जरा शंका आली. म्हटलं एवढे भले भले पेलवान मी 2 मिनिटात लोळवले. यो कसा काय अर्धा तास कुस्ती खेळतो. या खाली बघितलं पाय उलट. अरे भूत होत भूत खवीस. या घाबरलो नाही. मी तसाच पळत बैलाजवळ गेलो. तू म्हणलं नव्हतंस का सरळ हातात असले की भूत घाबरतात. म्हणजे चपळाईच केली म्हणायची. मी जाऊन सरळ मुरकी पकडली. पकडल्या बरोबर खवीस 2 फूट लांब गेला. बर मला म्हणला ये इकडे ये. मी म्हणलं तुझ्यात हिंमत आहे तर तू इकडे ये. मला माहित मुरकी हातात आहे ती. बरोबर. मी तुम्हाला सांगतो आपल्या गावातल्या ठेवणीतल्या 4-5 शिव्या आसडल्या. तसा कवीच पळत सुटला. अरे एवढे मोठे प्रसंग माझ्या आयुष्यात आहे पण काय करणार रात्र कमी आहे ना. काय बाबा आणखी सांगू काय. मग काय तुला काय झोप आली काय. बापू मला प्यावं वाटतंय. बापू मला पण. अरे पोरानू कसे पाय घाबरताय. मी आहे ना. भूता करताना घाबरायचं नाही. घाबरायचं नाही. मी आहे ना. का काय ना. बस घाबरू नका घाबरू नका. मी नाम्या आहे. मी भूत नाही. नाम्या पहिला. नाम्या तू आहेस होय. होय. अरे लेका आम्ही कसलं घाबरलो इकडं. जरा मजा केली. मला किती वेळ सांगितलंय मी असताना अजिबात घाबरायचं नाही. आणि तू काय रे सोंग कशापाय केलास. मी घाबरलो ना. तुलाही सांगत होतास म्हणून जरा मजा केली तुझी. बरं ते सोंग कशापाय केलास. अरे आज आम्ही गजी नाचणार आहे सरच्या राजा समोर. होय. काशीनाथाचा आपल्या जीव वाचला ना म्हणून. चला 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 घाबरू नका. मी चला तुम्हाला मागे. विरूपांच्या नावानं. विरूपांच्या नावानं. Thank you.
दुसरं कोण असणार? चालायचं का? चालायचंच. आपल्या धन्यानं आपल्याला भ्रष्टाचाराचं गवत काढायला शिकवलंय. काय? चल तर मग. चल. Thank you.
देवा अरे सुखी रुकवला साहेबांनी वैरण टाकाय पाहिजे अरे सर्जा राजा बुवांनी आवाज लावला आपण काय गायला येडी झाली लोक बुवांचा आवाज असा काय दानला काय सांगायचं रावा मेलो मेलो वाचवा वाचवा सर्जा राजा अरे माझ्या लेकरून तुम्ही इकडं आणि मंडळी काय झालं काय ए कोण रे तू आवताना मी वाटसरू आहे या बैलाने माझं घाम काढला बघा जरासा हल्लो की माझ्या अंगावर येते ती तुमच्या पाया पडतो मला वाचवा अरे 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 हे तर आपल्या महादेवाच्या देवळातलं देव काय रे चोरा नाही दादा नाही मला यातलं काय बी माहित नाही बघा अरे ही देवगुणी बैल आहेत त्यांच्या समोर खोटं नाटक चालणार नाही अरे सांग नाही तर सर्जा राजा मुळतच पाडतील बघ तुझा अरे खरं बोल तू चोरायस का नाही मी चोरी केली मी चोर आहे पर या सर्जा राजाच्या तावडीत मला सोडवाव तू तुमच्या पाया पडतो मी तुमच्या पाया पडतो मला याच्या तावडीत सोडवाव ते देव घे हातात हे देव आणि कडं मी पाया पडतो तुमच्या मला सोडवाव सर्जा राजाच्या नावानं करू येळकट येळकट बापया तुझ्या पहिल्यांदा पार येड लावले अख्ख्या पंचक्रोशी आता मी तुला येडा करतो नाही बॉम्बला लावलं ठाणा ठाणा नावाचा गुलब्याच नाही मी यो सर्जासाठी यो राजासाठी बघूया तुझी बैल कशी नाचत्यात ती कुठं निघालात हे ते आपण काय ते भजन भजन जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी भजन हे बघा एक तारीची तास तिला आली धार दारोळ होता रुखवत रुखवतात होत धना आणि इनीच्या बेमटार मांजार कन कन ते कन भजन मी म्हणा भजनच म्हणा टाळ घेतलं का आता टाळ घेतलं जातो काय हे काय हे तर कणकीची गोळ आहे ती हे ते मृदंग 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 रात्रीचं उतरत ना हा सवय बघा भजन म्हणा नाही तर जाल इकडे तिकडे अरे बापू साहेब अरे गुलब्या तू अरे लय मोठा माणूस झालास तू साऱ्या तालुक्यात सगळी लोक सर्जा सर्जा राजा राजा करतात मी तिथे गेलो होतो मान तालुक्यात आमच्या पाहुण्याकडं तुझं बी हीच चर्चा हा मान तालुक्यात मग अरे पण इशे काय निघाला होता मी आता चकितच झालो अरे काय सांगतोस काय चल बस ए शेवंते जरा चहा टाक गुलबे आलाय होय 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 हा बस बदल बदल बोल कशाबद्दल अरे सर्जा राजा बद्दल विसरलोच बघ तुला सांगतो अरे सर्जा राजाच्या रूपाची लोक काय तारीफ करतात आणि बैल पण तशी देवगुणी आहेत र बाबा मग समत समजत त्यासनी उठ म्हटलं की उठतात बस म्हटलं की बसतात आमचं ते पाहुणं माणगावच ती येणार आहेत बघा या काय सांगतोस अरे एवढ्या लांब ना आता त्यासून कळलं तू माझा मैत्रीण म्हणून सारखं मला खोदून खोदून विचारतात सर्जा दिसतो कसा सर्जा खातो कसा सर्जा बसतो कसा म्हटलं मला काय विचारता येऊन बघाच म्हटलं आमचं सर्जा राजा चालायला लागलं ना शेतातले पिक सुद्धा अशी वळून बघतात र आणि जर का धावायला लागले कि पाखर सुद्धा हरभरून जात्यात अरे गुलबे असं म्हणालास तू मग आपला आपल्याला अभिमान ना ग माझा ऊर भरून आलाय बघ नाही रे राजा हे समजा तुझंच कष्ट आहे लय भोगलंच बघ सर्जा राजासाठी तू
पण त्याची फळं तुला आज मिळत आहेत. होय होय. अरे सर्जा राजा अख्ख्या जिल्ह्याचं भूषण झालंय. अरे समद भरून पावलं बघ. अव बस झाल्या गप्पा. जेवायला वाढले. अगं पर चहा टाकायला सांगितलं होतं ना. आता जेवायच्या वेळेला चहा पिणार. चला बघू. बर बर आलो. तू जेवतो का? नाही माझ्या घरला आहे. बर मी जातो. लवकर जा लवकर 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 बाबा. हा पोटभर जेव रे बाबा. बाबू पडक्या हिरीत किड्यांची बुजबुज सांग काय ते गोदडी. अरे टाक त्यांच्या अंगावर. अरे लवकर अंदर. पांडू काय ग आहे? औषध घे. कुठं आहे ते बघ. भीतीवर आहे त्या कंदिलाच्या जवळ. अरे जा ना लवकर अण्णा थंडी वाजते. लवकर अंदर. मेला डोंगर उठून आणतो का? अरे अरे लवकर थंडी वाजते. पांड्या कुठे तड हे घ्या. आय नशीब लवकर आणलं रे. हे घ्या दाताळ उघडा तुमचं. आला बघू. ते नको ते नको. दाताळ उघडून का? हे औषध घेऊ काय? ते औषध नाही आहे. एंड्रेला एंड्रेल. एंड्रेल तुम्हाला कसं माहिती एंड्रेल आहे ते? आताच मी सर्जा राजाला घालून आलो पिठाच्या गोळ्यात. काय म्हणलं? सर्जा राजाला एंड्रेल पाजलं? सर्जा राजाला? हो लाईव गुरमी चालली होती बापेला म्हणूनच एंड्रेल टाकलं. आता हेच होते तुमच्या घशात. हे औषध नाही एंड्रेल आहे. 20-20 घ्या म्हणते ना. अरे नवऱ्याला मारतेस की काय? नाही औषध घ्यायचा. हे नाही घेणार. औषध घ्यायचा. नाही घेणार. नाही घ्या म्हणते म्हणजे घ्यायचा. हे नाही म्हणजे नाही. असं नाही. पांडू आकाशी पाळणा बायको बांधतील नवराताना सांग काय ते? चिचुका. चिचुका ना? असा चिचुका फोडला का टक्कर फोडीन. आओ उठा ना. उठा म्हणते तर. आओ हे एंड्रेल ना आहे. बरांडी आहे बरांडी. माझ्या भावाने दिली होती. म्हणला असू दे तुझ्याकडे. पोरा बाळस्ती होईल थंडी गाठायची. ही ब्रँडी होती. हो ही बरांडी. खरंच ब्रँडी होती? खरंच. आता खोटं बोलते की काय? हो मानकी द्या ना. काय? बघू बघू बघू. खरंच ब्रँडी आहे. म्हणजे आता माझ्या सरजा राजाला काय झालेलं नाही. अहो का असं वागतं? लगीन झाल्यापासून बघते तुम्हाला कधी कुणाचं चांगलं बघवलंच नाही. कुणाच्या हातात कधी मोडत्याल, कुणाच्या म्हशीचं रेडकू कधी पळून जाईल, कुणाच्या घराला आग कधी लागल, कुणाची बायको कधी पळून जाईल, हेच केलं तुम्ही. का का असं वागता तुम्ही? का असं वागता? आव चांगलं केलं तर चांगलं होईल. लहान लहान लेकर बाळ आहेत आपली, त्यांच्याकडे तरी बघा. चमारी अच्छा काय नालायक लोक आहे ते. काय बाबूसाहेब? राम राम. राम राम. सर्जा राजा. सर्जा राजा. अरे तुम्ही दोघं म्हणजे महादेवाचे अवतार. तुमच्यामुळे आज माझे डोळे उघडले बघा. बाबूसाहेब. गुलबे. काय? अरे एका बाजूला तुझ्यासारखे देवगुणी माणसं माझ्या सर्जा राजाच्या पाया पडत्यात. होय होय. आणि दुसऱ्या बाजूला ही अशी आई घालत्यात. काय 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 कशापाई एवढा रागवलाय बापू? आणि काय झालाय काय? आणि असं शिवाय त्यांना चांगलं नाही ते पण सर्जा राजासमोर. अरे हे काय एका अवलादीची नसत्याल? नाही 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 हे नसत्यालच. अरे एक सापडलाय दुसरा राजानं खाल्ला का काय कळ ना बी. हा म्हणजे पिठाच्या गोळ्याबद्दल बोलतोय. वाय मी उगाच घाबरलो.
काय बापू गाव म्हटलं की हे सगळं होणार ये असं तसं काय नाही मग आता छडा लावायलाच जातो सरळ पोलिसात पोलिसात वय मग असं तसं सोडतो का काय नाही बापू मी काय म्हणतो कसे पाहिजे पोलिसांच्या भानगडीत पडतो अरे टाकणाऱ्याला वाटत असेल ह्यो बापू काय करतोय पण ह्यो बापू उडत्याची बी मोजतोय आणि बुडत्याची बी या पिठाच्या गोळ्यावर बघ टाकणाऱ्याच्या बोटाचं ठस उठल्यात आता डावतोच पोलिसांना बापू चोर सापडला कुठे आणि चोराच्या हाताला पाच बोट आहेत एक दोन तीन चार केला का भल्या अरे राजा आता तुझ्या बोटाचं ठस उठलं ना त्याच्यावर माझ्या दोष कसं आलं नाही आता पोलीस मला पकडणार तो निर्दोष सुटणार मग गुलबिया तुला ना अक्कलच नाही बघ बर जाऊ दे आता कसं शाण्यासारखा वागलास बघ तू पण गुलबिया मी त्याला ओळखलंय बरं का होय अरे तू इथलाच आहे अरे किती बी झाकून ठेवलं ना तरी कुठे ना कुठे तरी उघड पडतेस बघ आज नव्हत्या गावल गावला की नाही त्याचा खूप यातनं पाय वाढून काढला तर नावाचा बापूच नाही अरे तू तू कशा पण तुझ्या हाताला त्रास करून घेतोय काय रे नुसती मला साथ घाल मी आलोच बघ होय नाही तुमची गरज नाही आम्हाला माझ्या सरजा राजाला जर तरी काय होऊ देत र नाही त्याचा डोळा काढून त्याच्या हातावर ठेवला तर बघ डोळा काढला की काय घे बापू घे पेंडी हे बाळे जरा हात चालव बिगी बिगी मला रानात जायला उशीर होईल की ग हा दे ती वय रे सांभाळून जा ओ धनी कात्या सापडत नाही सुतळीनच बांधा बर तुमचे एक काम धडणार बघा हे सरजा राजा घे पाणी पी अव बंच शिडी नीट लावली आहे ना वय सांभाळून चढ लावली आहे की सांभाळून चढ बर ए बाळे बोलत बसू नकास दे बिगे बिगे हे आणि शेवंती तू काय खेळ करत बसलीस ग तू बी दे की जरा गावात दे तिच्याकडे बाळे अग हे घ्या दे बिगी बिगी आओ वंस पाहुणे आलेत वाटत तुम्ही बेगी बेगी आत वा आओ तुम्ही खाली या खाली हा आलो आलो राम राम पाहुणे राम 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 आओ आधी मध्ये होय निरूपती रे धाडायचं होता मी आलोस तू निरूपत धाडणार होतो मग पर म्हणलं आपणच जाव हा हा दे घ्या हा दे घ्या काय गडबड गडबड म्हणजे तसं काय नाही बस तर खरं चल घ्या पाणी घ्या आता गडबड म्हणजे आमच्या मंडळींच्या अंगावरनं वारं गेलेलं ते तर ठावच आहे तुम्हाला वय पण आता जर बरं आहे ना व आता बरं आहे तसं पर त्यांनी बी एकच दोष धरलाय की सुनाला कवा घेऊन येत आहे सुनाला कवा घेऊन येत आहे आणि ती बी म्हणतात पुढल्या महिन्यातली तीच धारा अहो पण माझी काहीच तयारी नाही आता तुम्ही बघताच आहे ना ईस पोती हरभरा व्हायचा तिथे दोन पोती बी झाला नाही ज्वारीचं बी तसंच हा उतारच नाही पिकाला आता वरमायचीच इच्छा आहे त्यात आपण व्हय नाही करण्यात काय मजा आहे बरं अहो पण उद्या कसं करा थोडं थोडं काय होय 50,000 आणि 5 तोळ सोनं अहो मनात आणल्यावर काय त्याला येळ लागतंय वय काय होय बरोबर आहे नाही नाही मला जरा अवघड वाटतंय बापू राव असं काय बोलू नका अशानं लगीन मोडायचं आणि मग होईल ना मुश्की अहो तुमचं खरं आहे पण माझ्याकडे काय आवक तर पाहिजे आता लईच हाता बाहेर असल तर सर्जन राजा ऐकून टाका अहो पाहुणं काय बोलताय सर्जा राजा माझा जीव आहे जीव अहो येळला बहिणीसाठी जीव बी घाण ठेवायला लागतो आणि बहिणी परत काय दावणीचा बैल काय लय मोठा आहे होय अहो पर नाही आणि पोटचीच लेख असती तर ते काय बी करा आणि लवकरात लवकर कळवा पुनव झाली की 5व्या दिवशी तीच धरायची काय निघतो आम्ही चला पोपटराव चला Thank you.
टोळा लागत नाही नाही माझं भी तसंच झालंय काय करावं कळेना शेवंते मी काय म्हणतो आपण जमीनच इकून टाकूया का पान खायचं काय जमीन इकल्यावर सर्जाराजाला पाळणं होईल वैरण कडबा गवत आणायचं कुठून काय करावं कळत नाही बघ एवढं पैसे कुठनं उभं करायचं कुणी पाहुणं रावळं बी का आपल्या करंगळीवर मुतत नाहीत बघ आव आपल्या वंशासाठी सर्जराजा ऐकायची वेळ आली तरी काव अगं मग इक ना तुझ्या पोटच्या लेकरांना इक ना फावड्याला लावलेला आणि लाभारीचं लगीन अव असं काय म्हणतंय लेकरांमध्ये आणि बैलांमध्ये फरक आहे का नाही फरक कसला ग फरक त्यांनी तुझ्या पोटी जलम घेतला नाही हेच फरक नव अगं काय कमी केलंय त्यांनी आपल्यासाठी हा त्याच्याच पायानं आपल्या घरात लक्ष्मी चालत आली आणि एक ध्यान ठेव शेवंती सर्जा राजा नाही तर ह्यो बापू बी नाही मला बी तसंच वाटतंय सर्जा राजा बद्दल पण हे जगदुनिया काय म्हणेल बहिणीसाठी जनावर ऐकली नाही म्हणजे आपल्या फायद्यासाठी तेच नाही ऐकायचं पैशासाठी अग वाचा असते ना तर यो सर्जा राजा म्हणला असता आम्हाला ऐकू नका आम्हाला ऐकू नका अग माझी लेकर आहेत गती त्यांच्या बिगर मी श्वास भी घेऊ शकत नाही मला तुमचं म्हणणं पटतंय पण एक लक्षात ठेवा वंशासाठी काळजावर दगड ठेवा शेवंती माझ्या लेकरांनो का अर गरीबाकरचं हे शेवटच मी दुबळा ठरलो रे सर्जा राजा तुमचं कोड कौतुक नाही करू शकलो तुम्हाला कधी मारलं असेल रागावलो असेल तर माफ करा तुमच्या या बापूला सर्जा राजा अरे घासातला घास चारला रे आम्ही तुम्हासनी लाल्या भाबड्याला मानलं तसंच आम्ही तुम्हाला पण मानलं आता कोणाची दृष्ट लागली म्हणून नजर काढू दे तुमची डोळ्यात कसं घालायचं म्हटलं तर आमचं सर्जा राजा नसतील तुमच्या हंबरण्यानं मन भरून जायचं रे आमचं सर्जा राजा अरे तळहाताच्या फोडासारखं जपलं रे तुम्हाला लहानाचं मोठं केलं राजा पर ह्यो असला प्रसंग कधी घडल असं वाटलं नव्हतं अरे कुठल्या आठवड्यात बेंदूर हा आता कुणाला बेगडला आणि कुणाला रगलो कुणाच्या अंगावर झुल टाकू र सर्जा राजा सर्जा राजा पोरं नाहीत तवर निघा नाहीतर कोणी बी जाऊ द्यायचं नाही
जातो मी शेवटी, इकायला जातो मी शेवटी, माझ्या लेकरास ती इकून येतो। आला तुझीच वाट बघत होतो, सोड बायला असते। अरे खावा की का ग पाला है हा? अरे काय चरतो मी खावा की मैं नहीं खाणार का मग कशाला ऐकला आमच्या सरजा राजाला आमचा सरजा राजा आमचा सरजा राजा द्या आता भरून अरे आपण दुसरा सरजा राजा आणू नाही आम्हाला तोच पाहिजे आता खा गुमान मला नाही भूक बस सगळ्यांचं बैल आता रंगतेत आम्ही काय करायचं सरजा राजा बिगर बैंद्रू है बस भरल माझं पॉट नग नग भरल ताटावर उठू नग कोण काय बोलल तर तोंड सडकी निके का तुम्हाला मी सगळं जेवताना सुचतवय रे पोराशी एड्यावानी करायला लागली म्हणून आपण भी तसंच करायचं वय शेवंती पोरं रुसून बसल्यात वाळी रडते आणि तुम्ही इथ अशानं येड लागायचो मला शेवंती हा ग सरजा राजाला सोडून येताना दोघ बी लय हंबरली ग लय हंबरली मालक त्यासने कसा सांभाळतोय कुणास ठाऊक अग आसूड कसला तो ठाऊक नाही बघ माझ्या सरजा राजाला असं दिलगीर होऊ नका अहो तुम्हीच असं उदास उदास झालात तर कसं व्हायचं इसरून जा सरजा राजाला कसं इसरू आणि काय इसरू त्यांची कोशिशिंग इसरू का त्यांचं वशिंग इसरू त्यांचं वान इसरू का गुण इसरू मग कशी दावण दिसती देवळात देव नसल्यागत वाटतंय ग याड लागल मला याड लागल तुमच्या काळजाची सर कळते हो मला उद्या मी पोर असले तोंड कसं दाव गावाला कसं तोंड दाव उद्या बेंदू आणि सरजा राजा नाही
अगं ती जनावर नव्हती ग, देव होत माझं, देव साध्या बोळ्या भक्ताच देव होत ग, ते देव होत. हनम्या जी मालक, बैल आणि त्यातल्या त्यात द्याकणा बैल म्हटलं की त्याच्या गळ्याला हंबेरावाच्या दावणीचाच कासरा लागला पाहिजे. आज या सर्जा राजाला खरेदी करून सोनगावकरांचं नाक ठेचलं या हंबेरावानं. ह्या असली देवगुणी बैल आवडत नाही ती मला. हनम्या उद्यापासनं त्यांना कणकुन दारूपास गांजा चार. सर्जा राजा मला मस्तवाल झालेले दिसले पाहिजेत, कळलं? होय मालक. ऐकलंस का राजा? ऐकलं. गांजा चारायचं म्हणतोय, दारू पाजायची म्हणतोय आपल्याला. आपल्या धन्यानं आपल्याला काय शिकवलंय? समता पेरायला शिकवली, माणुसकीचे मळे फुलवायला सांगितलं. एकी शिकवली, नेकी शिकवली, आणि हो दारून गांजा पाजायचं म्हणतोय. असला माणूस आपल्या डोळ्यासमोर सुद्धा नको बघ सर्जा. चल राजा, अरे मला धन्याची लय आठवण यायला लागली. चल, आपला धनी बी आपल्यासाठी कासावी झाला असेल बघ. होय. लगोलग माघारी येणार, तुम्ही ना काय उचा. नाही आम्ही पण येणार, आम्हाला पण सर्जा राजा बघायचे. अरे लाल्या असं काय करतोस? नाही आम्ही पण येणार. अरे होय होय. ए शेवंती, हे असलं लाड आपल्याला नाही आवडत. ए भावड्या लाल्या, कशाला रे उगी सणासुदीच? नाही मी जाणार म्हणजे जाणार. हे बघ लाल्या, मी खांद्यावर उचलून घेणार नाही, अजून गरज सांगून ठेवतो. आम्ही चालताव. चालतोस तू? र हो चालणार. होय मग चला, मारा पायाला फोड आलं ना मग मला सांगायचं नाही, आदुगर सांगतो. नाही अहो मी काय म्हणते. काय पोरं एवढी हट्ट्या करतात तर घेऊन जा की. अग पर ते काय प्रतरी जाऊन बदला. चला. अरे सावकाशे अहो एवढी भाकरी तेवढी सर्जा राजाला खायला घाला. माझ्या हातची भाकरी त्याला लई आवडायची बघा. चला. बापू लाल्या सर्जा राजा आला. बापू सर्जा राजा आला. सर्जा राजा. अरबाचा सर्जा राजा. अग सर्जा राजा आल. आपलं सर्जा राजा आल. अग आपलं सर्जा राजा आल. हे बघ शेवंती, अरे माझ्या लेकरांनो करमलं नाही वय रे. बरोबर आहे बघा तुमचं वय.
वा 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 सर्जा राजा येणार मला माहितच होत. सर्जा राजा आले तर बरंच झालं. बघा रे सर्जा राजानू, वामनराव काय म्हणतात बघा. बापू अरे मुका जीव, धान्याला इसरू म्हणलं तरी इसरायचं नाहीत बघ. अव दोन दिवसात बकाळ्या पडल्या बघा. बापू आम्ही सर्जा राजाला रंगवतो. रंगवा रंगवा बापू. आज इथेच राहू दे सर्जा राजाला. अगं येडी का खोळी, एकदा ऐकली म्हणलं का संपलं. आज बेंदूर म्हणून ठेवायची, उद्याच्याला परत पाठवून द्यायची. अहो मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, सर्जा राजाला बेंद्राचा निवद दाखवायला पाहिजे. जा बेगी बेगी ये, चला रंग तयार करूया. चला हे बाळे बाळे तू पुढा खोल ए आणि टक टक टक. ए बिगड बिगड आपण बिगड लावे बरं का. अरे हॅलो हॅलो की. अरे बस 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 कर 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 तयार कर. ओ बापू साहेब राम राम. अरे तुमचा राम राम घालत चुलवणत. आईला चांगलं शिकवलीस की बैलास नी. अरे असंच करायचं होतं तर बैल ऐकायला कशाला काढलीस. हंबीरराव माझा ऐका तर खरं. माझ्या बैलास मी कचरा लावायची तुझी हिंमतच कशी झाली. खुशाल टावणीला बांधल्यात आणि वर रंगवतोय. पाहुण काय एवढा ताव धरलायचा. अहो मुख जनावर आहे घराच्या ओढीना आलाय. अरे पैसे मोजल्यात पैसे चिचोकन हाय. बापू सोड ती बैल जागेव पोचती कर. माझ्याशी खेळ खेळायचा प्रयत्न करू नकोस. म्यालय वांगाळ हाय. सर्जा राजा अरे काय आलात रे तुम्ही. तुमचा मालक आता मला काय म्हणला ऐकलं का. अरे बाळीच्या लग्नासाठी मी तुम्हाला ऐकलं. आता तुम्ही माझं कोण बिन आहे कोण बिन आहे. आता तुमचं इमान तुमच्या मालकासाठी माझ्यासाठी नाही. अरे राजानो तुम्ही आलात मला बरं वाटलं. पण पुण्यांदा येऊ नका. मला तुम्ही तुमचं तोंड भी दावू नका. अरे चार चार मी पाया पडतो तुमच्या. अप्पा सोडा सर्जा राजाला. जार जार माझ्या लेकरांनो जा. अरे जा सर्जा. हे घ्या तुमचं पैक. सर्जा राजाला खरेदी करण्याची कुणात हिंमत नाही. बाळे बाळे अग असं काय करतेस. अग पुढच्या पंधरावड्यावर तुझं लगीन आलंय. पैसे देऊ नका समज. सर्जा राजा तुमच्या परीस मोठे राहते. बहिणी पाचच्या भावासारखा जीव लावलाय मी त्यांच्यावर. सर्जा राजाला मी नाही जाऊ देणार नाही जाऊ देणार. हे घ्या तुमचं पैक. बाळे अगं लगीन मोडलं तर सगळ्या स्वयरांना काय सांगू ग. आणि पुण्यांदा तुझ्याशी कोण लगीन करील. बापू कुणा भी गरीबाच्या गळ्यात बांध. पण तो तर आलेवर पण नको मला. पैका पैका करणाऱ्या माणसात मला नाही जायचं. कुठं भी कष्ट करीन मी पण सर्जा राजाला नाही ऐकू देणार. अगं बाळे नाहीतर जीवाचं बरं वाईट करून घेईन मी. बाळे बस यापुढं कुणी बोलायचं नाही. बापू एक काम करा, बैल राहू द्या तुमच्याकडे. एवढी माया मी कोणत्या जनावराबद्दल कधीच बघितली नव्हती. सर्जा राजा तुमच्याकडे शोभा द्याल. चल रे गोपीनाथ. हा अशी गडबड करून कसं चालेल. आता सर्जा राजाची मिरवणूक बघा, पुरणपोळी खा आणि मग निघा. बरं सर्जा राजा मंडळी.
सर्जा राजा हे सोनगावचं भूषण आहे आणि म्हणूनच ही मानाची ढाल मी बापूसाहेब देशमुखांना देत आहे. बाडा का हरताला
बापू, ए बापू, कौन है? अरे सोमा ये बस बाबा। अरे कोणाची वाट बघतीय आज? वहिनी कुठं गेल्यात? अरे पाण्याला गेली, कवाची गेली, अजून परतली नाही बघ। पाणीच नाही बघ कुठं, काय करावं काय कळेना बघ। अरे घोडभर पाण्यासाठी वनवन फिरायला लागते। अरे जनावर दावणीला टाचा घासायला लागल्यात, चार पाच पाचुंद वैरंदी, एक गाडी मिळायची नाही। पाचुंद कसली मागतोस रे? आज चार दिवस झालं बघ, उष्ण दी वैरण असला वारुंगळा म्या काय करत नाही। अरे चार पेंड्या टाकणार मी, अर्ध्या पेंडीवर आलोय म्हणजे विचार कर। बर मग चार पाच पेंड्या दी। आज चार दिवस झालं माझ्या बैलांचं वाटळ नाही बघाल। अरे मग म्या काय करू सोमा, इथं माझंच मला पडलंय, तिथं तुझं काय? अरे नाही नाही, ते करून एक एक काडी जमवली मी माझ्या सर्जा राजासाठी। ये बाबा तू जा, वैरण काय मिळायचे नाही, जा। बापू काय रे, लक्षात ठेव, गरज समद्यासनी असती। वय वय, आज चार पेंड्या मागितल्या तर तुझ्याच्यानं देणं होईना। येतो मी। अरे जा रे, आलाय मोठा, मला शिकवायला लागलाय, माझ्या सरजाराजाला काय घालू रे? चार पेंड्या मागते कशाला भांडत असता? तो माझ्या काय चांगला माणूस आहे आणि त्याला कधी आपलं बघवलंय का? सरजाराजाच्या पाया पडला म्हणून वाचला त्यो, नाही तर सरजाराजानं आतडीच बाहेर काढली असती त्याची। हे बघा, का लागत नको आपल्याला? त्यापेक्षा चवणोबाच्या डोंगरातनं पाणी आणि मी सरजाराजासाठी। तिथं पाणी आहे? वय, यशवदा म्हणाली पाच पांडवाच्या झऱ्याला पाणी आहे म्हणून। अगं तसं असेल तर मग मीच घेऊन जाईन सरजाराजाला दररोज, उगाच रागाच्या भरात नसला चाण नको। काय पेटतंय की? काय पेटलं? आपली गर्ल पेटली। अरे सोमिया, अरे तुझं मास्कांडच माझ्या सर्जाराजाला खायला घालतो, सोड। सोमिया दार उघड, सोमिया दार उघड, बाहेर ये, तुला चित्ताच ठेवत नाही। सोमिया तुझ्या तोंडात पाती पडू मुर्द्या, माझ्या लेकरांना काय घालू, माझ्या सरच्या राजाला काय घालू? माझ्या लेकरांच्या पोटावर लात पारली स्वयं। अरे मुक्या जळ्याचं तळतळात नाही बघा, नाही बघा। शेवंती धनी, धनी आता कस होणार सरच्या राजाच? शेवंती गोठ्यावरला कडबा खाली घ्या आणि वर सावलीसाठी धडूत बांधा, एक वेळ हा बापू कुठे बी घाण राहील। वय पर माझ्या सरजा राजाला मी उपाशी राहू देणार नाही। सरजा राजा, अरे यो बापू आहे बापू,
तुमच्या आतड्याला चिमटा बसून नाही द्यायचा मी. बांधून आली दुःखाची वरात, किती पदराला गाठी सारा अंधार घरात. डोळ्या देखत शिवाराचा करपा होत जातो, आला दिस पाखरांची पकवळ घेऊन येतो. पाणी शोधता शोधता जीव घाबरा होता, पाणी शोधता शोधता जीव घाबरा. दिस उन्हाळा उन्हाळा, मुकाट्यानं सोसा याच्या मरणाच्या झाला. बांधा मेरावर उन्हाळ्या ओरडतात चिंचिन दुपारी, तरी मातीचं वेडं पण सुटत नाही. माती जन्मून मातीत नांदण, देहावर सारे मातीचेच ओढ. फाटलेली भुई काळ जात, तरी तू पिकाची धरी तो सास. वाजतो रिकामा नभाचा नगारा, तरी तू जीवाचा मांडतो पसारा. पाणी मागावे नभाला नभ, कोरडे कोरडे डोई पोटावर भार. आणि घागरी लतड डोई पोटावर भार, आणि घागरी लतड पाणी मागावे न भरा, पाणी मागावे न भरा, पाणी मागावे न भरा, पाणी मागावे न भरा, नभ कोरडे कोरडे पाणी मागावे न भरा, नभ कोरडे पाणी मागावे नभ कोरडे कोरडे. आये आतेला करंज झाडल्या आणि मी येतल्या, लाला नुसता बसून होता. ए तुझ्या आईला मी करंज झाडल्या. आये ओ खोटं बोलतो का, मी पण करंज झाडल्या. हा हा बस बस ये बस हे इकल्यावर मला भाजी आणून पाहिजे था. वरे वरे भाजी हार लेकरांनो, दुष्काळाचे दिवस आहेत. हा आपण की नाही हे विकल्यावर हुलगा आणून माडग बनूया. हा वहिनी माडग खाऊन कटाळा आलाय, दुसरं काहीतरी कर की ग. काय झालं माझ्या धन्याला, काय झालं माझ्या राजाला, धनी काय झालं माझ्या परदाराला. भाऊजी पहिली गिदडाच्या झुंडीत सापडली का बापू आणि बैल. अगा अल्लाची मेहरबानी म्हणून दोघं जगून वाचून आले ते बघ. वय वय अरे माझ्या करबा काय झालंय, किती लागलं. देव मी माझ्या मागे हात धुवून लागलाय, गंज पेटून त्याचं कोळसं पण इजलं नव्हतं तवरे. अरे देवा
कार शिक्षा देतो यार ये चांगली वहिनी म्हणून वाचला बापू नाही तर नुसतं सांगाडच हाताला लागलं असतं अण्णा भाऊजी गाडी बघा लवकर दवाखान्यात घेऊन जायला हवं काळजी नका करू वहिनी डॉक्टर साहेब येतीलच आता गाडी पाठवली मी ते असती अरे बाबा नु माझ्याकडे बघू नका माझ्या सरचाराच्याकडे बघा रे अग शेवंती त्याला लय मोठ्या चकमा झाल्यात लय रागात गेलंय हे बघ हे बघ डॉक्टर येईस्तवर त्यांची जखमत पानखनीस भर हळद लाव अग उठ ग शेवंते अग उठ माझ्या सरचाराच्याकडे पगार मोत्याची कणस कस्तुरी वारा खयात पडू दे पाठीच्या धारा खयात पडू दे पाठीच्या धारा शिळ्यांना माळ्यात निळा जांभळा गोंदू दे मातीला किंवा चकळ्या शिळ्यांना माळ्यात निळा जांभळा गोंदू दे मातीला किंवा चकळ्या ए आये पोराला धर नीट ए आका तू नीट बस की ग इथं मला चिमकुरा बसायला लागलाय अग छबुताई सरजा राजा हेच माझ देव आणि हीच माझी जत्रा मला नाही जमायचं तुम्ही जा अस वय सोमू बोला बोला मी जाते राग राग आणि तू का ग माझ्या माग सांग सावली सावली हा अरे बापू एवढ्या काळजीच आहेस तर त्याला आधी सावली कर की सावली अरे उन्या वाऱ्याचा आडूस नको वय त्यांना देव मानतोस तर काच नको बांधाया छबुताई तुम्ही जत्रेला जाऊन माघारी येस तोवर माझ्या या सारख्या राजासाठी सावली झालेली दिसल तुम्हाला हा बघस तू आताच जातो रानात मिडी तोडायला देवाला दंडवत सांग आमचा शेवंती रानात जाऊन येतो हा Thank you.
काळजी करू नका, झालं झालं। शेवंताबाई, डोळ्यातील कॉर्नियाला गंभीर दुखापत झालेली आहे। वेळेवर ऑपरेशन झालं नाही तर पेशंट आंधळा होईल। यस, आणि हे ऑपरेशन आपल्याला नेत्रतज्ञाकडूनच करून घ्यावं लागेल। इट्स व्हेरी अर्जंट। डॉक्टर साहेब, किती पैसे लागतील? 50,000 तरी लागतीलच। 50,000? डोळ्यातील कॉर्नियाला भयंकर दुखापत झालेली आहे। वेळेवर ऑपरेशन झाले नाही तर पेशंट आंधळा होईल। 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 मला आंधळ नाही व्हायचं, मला आंधळ व्हायचं नाही। अरे मला माझं सर्जराज दिसलं पाहिजे तर। ए लाल्या, ए भावड्या, अरे कुठं उलटली समधी? ए शेवंते, अगं मला आंधळ नाही व्हायचं, मला आंधळ नाही व्हायचं। शेवंते, ए शेवंते, मला माझं सारजा राजा दिसायला पाहिजे, मला त्यांचं गोचिरवाणू रूप दिसलं पाहिजे। माझं सारजा राजा, माझं सारजा राजा। तुम्हाला एका जागी बसवणार, त्यांच्या पायी जीव गेला असता म्हणजे बरं झालं असतं, सुटलो असतो। अरे सरजा राजा, भूक लागली असं नाही रे तुमसनी? Thank you.
ठहर गया। तुम्ही म्हणजे ना शेवंती। अगं माझं राहू दे, सर्जा राजाला वैरण घाल। अगं त्यासने भूक लागली असेल। आव स्वतःच्या जीवाचं बघा आधी, कुठं लागलं बी नाही नाही नाही। आव कशाला रातच्या येईला धडपडायला आला, ग बसव नावय। अगं शेवंती, सर्जा राजाला वैरण घालायची येळ झाली आणि मी अगं बुजवय। आव मला हात मारायची नव, तुम्ही कशाला त्रास करून घेताय? अग शेवंती, दिवसभर तुझ्या हाताला हात असतो का? चेरडा करडाच बघ, रानातलं बघ, चगळ चोथ्याच बघ, आणि घरातलं आहेच, त्यात भर माझ्या आंधळपणाची, माझ्या आंधळपणाची वाळवी घर भर। जीव आमून जात असेल ग तुझा, म्हणून उठवलं नाही। काय बरं वाईट झालं असतं म्हणजे? आता आणि काय बरं वाईट व्हायचं राहिलंय? जाऊ दे, तू वैरण टाक, जा जा वैरण टाक। बायला अंगाशे म्हणजे समजा गावाचं उंबरट झाल्यावर मग आमचं वाडं दिसतं म्हण की तुला? भाऊजी ही एवढी नड भागवा नाही म्हणू नका। कितीस पाहिजे तुला? 50,000। अवग हे बघ, सर्जा राजाला माझ्या दावणीला बांध। सर्जा राजाला नाही नाही, आमचं हे ऐकणार नाही ती। ऐकत नसेल तरी एसंटोस त्याच्या नाकात आपोआप मुंडी हलवल। हे बघ शेवंता, अग फुकट पैसे वाटायला मी काय कुबेराची अवलाद न ब। मी काय म्हणत होते, वागदरीतली 2 एकर घाणवट राहू द्या की तुमच्याकडं? वागदरीतली 2 एकर काय पिकते काय त्यात कुसळ? हे बघ, सर्जा राजाला मला ऐकणार असेल तर अग 50,000 काय 1,00,000 देतो एका रकमेनं आत्ताच्या आत्ता। बोल कळलं कळलं, जा जा विचार जा त्या आंधळ्याला जा। बाळे पाणी पाजलंस का ग? वय हा आता ध्यानात ठेव, येळेवर पाणी पाजायचं, वैरण घालायची, हालगर्जीपणा केलेला चालणार नाही मला। हा शेवंत कशी आली नाही ग अजून? आली वहिनी। हा आली का शेवंती? जी कुठे गेली होतीस ग? गावात, तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे ना। व मग कुणाला मागितलंस पैसे? कोण देणार ग एवढं पैसे? आव कुणी बी पैसे देत नाही म्हणून म्हणते सर्जा राजाला ऐकून टाकायचं। शेवंती आव दुसरं ऐकण्यासारखं काय बी नाही आपल्याकडं। अगं पण आणि जमीन निघून चालायचं नाही। अगं पण म्हणून काय सर्जा राजाला ऐकतीस? आणि ठेवून बी काय उपयोग? अहो तुम्ही असं जन्मभर आंधळे राहिलात तर कसं व्हायचं? परवा रात्री तुम्ही गवादीत पडलात, लागलं असतं म्हणजे, आणि त्या दिवशी दरडीकडे वळलात, अख्खा जन्म काढायचा आहे। ऑपरेशन झालंच पाहिजे। ते काय बी असेल पण सर्जा राजाला ऐकून जर का मला डोळे येणार असतील ना तर ते डोळच नगत मला आणि ते जगलं बी नग। अहो असं आडव्यात का शिरताय? हे बघा महात्मा सर्जा राजाला ऐकत घ्यायला तयार आहे। तू महात्माकडे गेली होतीस? तो उद्या सकाळच्याला पैसे घेऊन येणार आहे। महात्मा पैसे घेऊन येणार आहे माझं काळीच ऐकत घ्यायला, आणि तू माझ्या लेकरांना ऐकणार आहेस? तुझ्या तुझ्या
तुझा जीवच घेतो सरजा राजाला इकायला निघतीस कोण अगं त्यांच्यासाठी रक्तात पाणी केले पाणी सरजा राजा माझं आहेत माझं माझं सरजा राजा तुमचं आहे आणि मी तुमची कोण बिन आहे असे कोण दुःखाचे दिस आले सोड मला मला जगायचं नाही मला मारू दे शेवंते अग माझ सरजा राजा मला दिसणार नसतील तर मी जगून काय करू सरजा राजासाठी तुम्ही जीव देताय पण अख्ख घर तुमच्यासाठी झटतय त्याच काय बी वाटत नाही तुम्हाला आम्ही कशी जगणार एवढी वर्ष तुमच्या बरोबर संसार केला उपाशी पोटी राहून देश काढलं आज कुठं माझा संसार फुलायला लागला आणि तुम्ही आम्हाला पोरक करून निघालात लेकरा बाळांचा विचार सुद्धा नाही केला आहो धनी तुमच्या बगैर या घराला शोभा नाही असं का केलं सांगा ना असं का केलं शेवंती शेवंती मला काय बी कळत नाही मी काय करू मी काय करू काय करू आणि तुम्हाला असं वाटत असेल ना तर हे बघा मी राखेल ओतून घेतलंय शेवंते लावा काढी शेवंते मला घर नको दार नको ही मुलं बाळ सुद्धा नको शेवंते मला फक्त तुम्ही हवे फक्त तुम्ही आणि लक्षात ठेवा ही शेवंता जगेल तर धन्यावरच आणि मरल ती बी आपल्या धन्याबरोबरच शेवंते शेवंते आपला धनी सरजा राजा बगर जगणार नाही त्यांना दिसलं पाहिजे सरजा राजा सरजा राजा नाही दिसलं तर जीवाचं काही बरं वाईट करू मला नाही जगायचंय सोड मला सरजा राजा दिसलंच पाहिजे ते दिसणार नसेल तर मला जगायचंच नाही सरजा राजाशिवाय हो बापू बापूच नव्ह सरजा राजाचं चालणं बोलणं उठणं बसणं एवढंच नाही तर त्यांचा श्वास सुद्धा सरजा राजाच सरजा राजा त्यांना दिसणार नसेल तर सरजा राजाची शिंग बघताना धनी म्हणायचं शेवंती अगं ही शिंग नाही ती चंद्रकोरी आहे ती चंद्रकोरी त्यांची शेकूट बघ अग रेशमाच्या चौऱ्या आहे ती चौऱ्या तुला सांगतो शेवंती माझ्या सरजा राजाचं डोळं म्हणजे शुक्रासारखं ढळढळीत
त्यांची चाल म्हणजे भुईला धाक. हे सगळं काहीच दिसणार नसेल तर आपला धनी तरी कसा जगणार. आता आपणच आपला संसार सावरायला पाहिजे. आपण धन्याला नजर द्यायला पाहिजे. त्यांना दिसलाच पाहिजे सर्जा राजा. सर्जा राजा, सर्जा राजा. अरे अरे माझ्या लेकरांनो मला दिसार. अरे किती दिसत मी तुमचं मुखडं बघितलं नाही, तुमची शिंग बघितली नाही, तुमचं वशिण बघितलं नाही. कार असं करताय माझ्या राजानो. अरे मी एक एक दिस कसा काढतोय ते माझं मला ठाव आहे. अरे सर्जा सर्जा, अरे अरे तुमच्या शिवाय या बापूच जगणं नाही र. तुमचं चालणं पळणं आऊत ओढणं मला दिसणार नसल तर मी जगून तरी काय करू. सर्जा राजा माझ्या लेकरांनो. अरे मला दिसार, मला दिसार माझ्या लेकरांनो, मला दिसार. शेवंती धनी, शेवंती शेवंती अग कशी उभी राहिलेत ग माझी सर्जा राजा. अग ती खात्यात की रवण करत्या, ते यांच्या शिंगाचा रंग हाय का गेला ग. शेवंती लई ती झालं त्यानं धुतलं नाही ग, खरं तर दिसत नाही. शेवंती शेवंती हा ग मला दिसतल माझ्या सर्जा राजा. शेवंती अग बोलला, अग बोलला शेवंती. तुम्हाला ती तुमचे सर्जा राजा दिसत्याल असे कस काऊ ना ग. तसेच येळ आले ना तर मी माझे डोळे तुम्हाला ती देईन. शेवंती शेवंती तू बायको नाहीस, महादेवाच्या देवळाची सावली आहेस तू, सावली आहेस ग. या अल्लाह क्या इनाम रखा है, 50,000. जंगी शरीयत दिसते बैलगाड्यांची चाचू. तर वो अव नामा भाऊजी, माझ्या सर्जा राजाला शर्यतीत जाता येईल का वो? क्या पागल हो गई है क्या भाभी तू? किती मोठमोठी बैल येतात तिथं, ताशावर टिपर पडाव तशी पळत्यात बैल तिथली. कुठं पाड लागला आपल्या सर्जा राजाचा? आणि त्यात बापू तर आंधळा झालाय, कोण चालवणार बैलगाडी? चल माझ्या सर्जा राजा. अरे चला लेकरा चला. बापू भावड्या अरे कुठं र उजी राज राजा आल. ओ अरे ये आंधळ्या माग हो, इथं कशाला आलायस? अरे शर्यतीला. शर्यतीला? अरे दीड दमडीची बैल तुझी, नाही तर 50,000 शर्यत आहे. आणि मला शर्यत खेळायला आलाय. अरे खुबा तरी राहील का जागे? अरे बापू तू आपला जा घरी, अरे सर्जा राजाचं काम नव्हे. नाही नाही सर्जा राजा शर्यत खेळणारच. शर्यत खेळणार? अरे तुझं डोळं फुटली आहे आणि मला शर्यत खेळणार. बापू शर्यत म्हणजे आगीशी खेळ खेळल्यागत आहे, तू जा घरला ऐक. अरे म्हातारी बैल शर्यतीत खेळवायची म्हणजे आमच्यासारख्या हिंद केसरी बैलांचा अपमानच. आमच्या बैलांचा अपमान नाही तर काय?
तुझा पाय उच्च चालती है बाहर काढते आला हात लावाल तर खबरदार अरे डोळे गेले हिम्मत नाही गेली माझी अरे तुमचा असताल हिंद केसरी पर माझ हे साधे बुळ सरजा राजा छै तुमचा खुरक मोठा बाबानो माझा आपला काडबाच होय तुमच्या बैलांची ताकत दाणगी माझ सरजा राजा दुबळायत बिचार होय एक गोष्ट ध्यानात ठेवा ही तुमची बैल आहेत बैल पण सरजा राजा माझी लेकर आहेत लेकर वय माझी लेकर आहेत आज ती शर्यती धावणार वय आज शर्यती धावणार आपल्या धन्यासाठी आणि मारणार ती बी आपल्या धन्यासाठीच सरजा राजा अरे तयार हर सरजा राजा तयार राह भावनेची धूळ उडाली ममतेचे हुंकार ऐकू आले जिद्दीचे आणि पराक्रमाचे ठसे उमटले या मातीत मित्रांनो आजची शर्यत ही शर्यत नव्हती तर धन्याच्या शब्दासाठी बैलांनी दिलेली ही झुंज होती हा सामना नव्हता तर धन्याच्या अब्रूसाठी मुक्या जीवानी पेललेलं हे आव्हान होत आंधळ्या धन्याला घेऊन धावणाऱ्या आणि धनी गाडीतून पडल्यानंतरही शर्यत जिंकणाऱ्या या सरजा राजाला आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा राम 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 आजची शर्यत ही सरजा राजाने जिंकल्याने गावाच्या वतीनं बापूसाहेब देशमुखांना ही मानाची ढाल मी देत आहे ती त्यांनी स्वीकारावी बापू घे ना बापू घे तसेच रोख रुपये 50,000 देत आहे तेही त्यांनी स्वीकारावे सरजा राजाचा
नाशिकचा पेशंट सोडा आणि बापूसाहेब देशमुखांची डोळ्यांची पट्टी काढायला हरकत नाही. यस सर. आणि जरा 12 नंबर पेशंट बघा. ओके. बापूराव, ऑपरेशन यशस्वी झालंय. आज तुम्हाला नवीन दृष्टी येणार डॉक्टर साहेब. मग बापूराव, या नव्या दृष्टीनं सर्वप्रथम काय पाहणार तुम्ही? माझं सर्जा राजा. सर्जा राजा? वय डॉक्टर साहेब, औ सर्जा राजा म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या कपाळावरचं कुकू. त्यांच्या बिगर आमच्या घरादाराला, आमच्या शेतीवाडीला शोभा नाही. हो, तेच आमचं मैत्र, तेच आमचे देव आणि तेच आमचं जीवन. आता डोळे हळूहळू उघडा. राजा, ए सर्जा, अरे